मराठ्यांच्या आंदोलनाला पेड आंदोलनाचा उल्लेख करणे म्हणजे सकल मराठा समाजाचा अपमान आहे. हा सर्व प्रकार चुकीचा आहे असा आरोप नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी केला. मराठा समाजाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या जिल्हा बंदला माझा संपूर्ण पाठिंबा आहे. बंद पाळण्यात यावा, मात्र याला कोणतेही गालबोट लागू देऊ नये याची काळजी घ्यावी असे आवाहन त्यांनी यावेळी केले. कडे बघत असताना शहाबानू प्रकरणाकडे आपल्याला मागे वळून जावं लागेल. शहाबानूला ज्यावेळी न्याय मिळाला त्यावेळी संसदीय कामकाज करत असताना त्यावेळी कोर्टाचे निर्णय बदलून तिथं पुन्हा जे 3 वेळेचे तलाक होते तिथं बदल केला गेला. म्हणजे अर्थातच कायदे बनवणारी संस्था ही महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह असेंब्ली म्हणजे जी मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली ज्याला म्हणतात, तिथं कायदे तयार होतात. जी संसद आहे तिथे कायदे तयार होतात. म्हणजे कायदे बदलण्याचे अधिकार ह्या संसदेला आहेत. याचा अर्थ मराठा आंदोलनाच्या संदर्भात शासनाच्या वतीने देत असलेले प्रत्येक घोषणा या चुकीच्या आहेत. मराठ्यांना 100% आरक्षण मिळायला हवं ह्या मताचा मी असून मराठ्यांच्या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा जाहीर करतोय आणि हे आंदोलन त्यांनी शांततेच्या माध्यमातून करावं या निमित्ताने सांगतोय. परत संपूर्ण देशामध्ये आर्थिक निकषावरती जर आरक्षण झालं तर सगळ्याच समाजातील गोरगरिबांना न्याय मिळेल असं या निमित्ताने सांगतोय. मराठा आंदोलन हे गेले अनेक वर्ष चाललं आहे आणि त्यांच्या मागण्या योग्य असून त्यांच्या मागण्यासाठी शासनाने फेरविचार करणं आवश्यक आहे. नगराध्यक्ष या नात्याने त्यांच्या आंदोलनाला मी पूर्ण पाठिंबा देतो. साहेब शिंदे आणि आज सोनावणे यांचं या आंदोलनाच्या निमित्तानं दुर्दैवी अंत झाले. असे किती बळी शासनाला हवेत. शासनाने त्याचा फेरविचार करणं आवश्यक आहे. आणि चितवणीखोर जे वक्तव्य केलं गेलं त्या आंदोलनामध्ये त्यांनी म्हणाले की पेड काही लोक घुसलीत. हे दुर्दैवी वक्तव्य होतं आणि अशा आंदोलनामध्ये शासनाने एक संवेदनशीलपणे त्या ठिकाणी बघणं आवश्यक होतं. परंतु जे बघितलं गेलं आणि त्याच्या आंदोलनाची खिल्ली उडवली त्यामुळे आंदोलन भडकलं. या संपूर्ण भडकण्याच्या मागे शासन जबाबदार आहे आणि शासनाने ह्याचा फेरविचार करावा, एकत्र बसावं आणि मराठा आंदोलनासाठी योग्य दिशा ठरवून त्यांना जे मागतात ते आंदोलन इतर जे आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला त्यांनी आरक्षण निर्माण करून द्यावं